अरे नाही पकड रे नको फालतू रोज म्हणजे कसं वाटतं मला गाडी रे मग 4 व्हीलर आहे पकड वरती पकड पाठीवर पकड अरे मान काय अशी पकडतो घाबरतो का नाही काय करणार घे उचल उचल पाय हे झाले की काय अरे रे काय करू शकतो आपण पाणी बसतील पकडून ठेव नॉर्मल ठेव हा राहू दे ओके पितोय आता बघ उडतो काय उडू नको उडवू नको नको ठेव हे भाई दगडावर ठेव हा इकडे दाखव सोड ठेव फक्त दगडावर बस ओके गेला भारी हा गेला हा काय जीवन